मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. गावाला सो गणपती येत आहेत तर आम्ही गावाला चाललो आहोत आणि आता माझी तयारी चालू आहे, पॅकिंग चालू आहे. सो विचार केला की हा व्हिडिओ शूट करूया. काय काय घेऊन जायचं, नक्की बॅगेमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या इम्पॉर्टंट आहेत आणि त्या ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला लागणार आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टींचा गोंधळ होऊन जातो आणि जी गोष्ट घ्यायची आहे ती आपण विसरून जातो. सो विचार केला की ह्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवू, म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टीची हेल्प होईल. आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी आमचं जे पॅकिंग आहे ते न दाखवता मुद्राचा, म्हणजे माझी मुलगी आता 1.25 वर्षाची आहे आणि जेव्हा लहान मुलांना घेऊन आपल्याला कुठे जायचं असतं तर नक्की त्यांच्यासाठी अशा कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ज्या आपल्याला बॅगेमध्ये पॅक करायला पाहिजे ते आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सो तिच्या बॅगेमध्ये मी नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी भरणार आहे, काय काय मी घेऊन जाते तिच्यासाठी जे तिला तिथे उपयोगी पडेल, हेच मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मी पॅकिंग सुद्धा करते आणि सोबतच तुम्हाला दाखवते की मी ती पॅकिंग कशी करते आहे आणि काय काय घेऊन जाते. पॅक करताना माझी सवय आहे की मी पाऊच यूज करते. सो ट्रॅव्हल साठी वेगळे पाउचेस येतात. सो माझ्याकडे आता जे अवेलेबल आहेत ते पाउचेस मी आता यूज करते. कारण पाऊचमध्ये सामान भरण्याचं कारण म्हणजे जेव्हा आपल्याला काही सामान हवं असतं तेव्हा पूर्ण बॅग खोलून ते ढवळत राहण्याची गरज लागत नाही. जे सामान हवंय तो पाऊच उघडला की ते सामान आपल्याला लगेच मिळतं आणि छान बॅग सुद्धा ऑर्गनाइज राहते. तर त्यासाठी मी काही पाउचेस घेतले आहे. सो एका पाऊचमध्ये मी मुद्राचे कपडे भरणार आहे, जे तिला गरजेचे आहेत तेवढेच मी कपडे घेते. एका पाऊचमध्ये तिचं हँकी असेल. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा लहान मुलं आपल्यासोबत ट्रॅव्हलिंगमध्ये असतात, आपण कुठेतरी त्यांना घेऊन जातो, तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घ्यायची ते म्हणजे त्यांचे मेडिसिन पाहिजे. कारण आपण जिथे जाऊ तिथे त्यांचे जे मेडिसिन आहेत ते मिळतीलच असं नाही आहे. त्यामुळे शक्यतो जे मेडिसिन्स त्यांना आपण यूज करतो ते आपण कॅरी करावे. त्याचबरोबर जे कॉमन म्हणजे जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा जे खाणं असतं त्याच्यामध्ये बदल होतो, त्यामुळे पोटात दुखणं किंवा गॅस होणं अशा गोष्टी असतात. त्यामुळे त्याचं एक औषध आपल्यासोबत ठेवावं. ती सगळी आम्हाला डॉक्टरांनी दिलेली आहेत, जी आम्ही तिला कायम देतो मुद्राला. तीच मी औषधं कॅरी करते. त्याचबरोबर वातावरणामुळे ताप येऊ शकतो, तर त्यासाठी एक तापावरचं औषध मी कॅरी करते. जे सर्दी होते, खोकला होतो, त्यामुळे सर्दीवरचं वगैरे औषध मी कॅरी करते. तिचा कानाचा ड्रॉप, नसल स्प्रे, त्यानंतर टेम्परेचर चेक करण्यासाठी सुद्धा मी असे सर्व मेडिसिन्स आहेत ते आपले सोबत मी तिला ठेवते. तर त्यासाठी मी एक वेगळा पाऊच बनवते आणि मेडिसिन सोबतच मी मुद्राचे जे शॅम्पू, बॉडी वॉश आहेत ते सुद्धा कॅरी करते, म्हणजे तिच्या स्किनला काही त्रास होऊ नये. तिचं जे डेली शॅम्पू आणि जे बॉडी वॉश आहेत ते. आणि हे पूर्ण बॉटल्स न घेता ट्रॅव्हलिंगसाठी हे असे छोटे बॉटल्स मिळतात, ते घ्यायचे, म्हणजे आपण त्याच्यामध्ये भरून घेऊन जाऊ शकतो ट्रॅव्हलिंगसाठी. आणि त्याचबरोबर तिचं रॅश क्रीम मी सोबत ठेवते. त्यानंतर हे वाईप्स आहेत आणि डायपर्स पण कॅरी करते. सो आता जे डायपर आहेत ते मी जेवढे गरजेचे आहे तेवढेच करणार, कारण मी जिथे जाणार आहे तिथे इझिली अवेलेबल असतात, त्यामुळे जास्त काही मी कॅरी करणार नाही आहे. हा बघा, हा मी मुद्राचा एक पाऊच रेडी केला आहे, ज्याच्यामध्ये मुद्राचे मेडिसिन्स आहेत, त्यानंतर तिची रॅश क्रीम, त्यानंतर तिचं वाईप्स, हे एका मी पाऊचमध्ये भरून. तर हे बघा, मी जे तिचे बाहेर घालायचे कपडे आहेत ते एका पाऊचमध्ये ठेवले आहेत आणि तिचे जे घरातले कपडे आहेत, त्याचबरोबर तिचं नाईट सूट वगैरे आहे ते मी एका पाऊचमध्ये भरणार आहे. त्याचबरोबर तिचे जे सॉक्स असतील किंवा हँकी असतील, नॅपकिन असेल, ते मी एका पाऊचमध्ये भरले. पद्धतीने मुद्राची बॅग आहे ती छान मी रेडी केलेली आहे, छान ऑर्गनाइज सुद्धा आहे. म्हणजे मला माहिती आहे की कोणत्या पाऊचमध्ये कोणती गोष्ट आहे, त्यामुळे मोस्टली जेव्हा तुम्ही बॅग भराल तेव्हा पाऊचेसमध्ये भरा, म्हणजे सामान छान ऑर्गनाइज राहतं. सोबतच या गोष्टी सुद्धा न्यायला विसरू नका. सो इथे मी मुद्राचं आवडतं सगळं फूड कॅरी केलेलं आहे, जसं की तिचे आवडते कुकीज, पाण्याची बॉटल, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, या सर्व गोष्टी मी घेतलेल्या आहेत. न विसरता त्यांचं जे खाणं आहे ते नक्की पॅक करा.